आपण तिथून आलो इकडे. आता किती वरती आहे बघ. तिकडून एक रोड आहे, तिथून आपण खालून, आणि इथून एक रोड आहे वरती जायला. हा स्टीफ आहे, इथून जरा चिखल आहे. इकडून जाऊ दे नसल ना. पूर्ण हे बघ ना कसं आहे. पूर्ण दोन डोंगरांच्या मध्ये आहे, दोन डोंगरांच्या मध्ये. आणि ते पारांब्या बघ कशा आहेत, पूर्ण अशा वेली. एक आता अत्यंत असं दृश्य तुम्ही बघणार आहात, आणि ते म्हणजे 5 मिनिटं वेट करा, फक्त 5 मिनिटं वेट करा. रेडी? 1 2 3. इकडे तुम्ही बघू शकता कशा प्रकारे व्हॉलेंटियर्स आहेत. ते आतमध्ये एक रस्सी बांधलेली आहे, तिथे जाऊन देत नाहीत आतमध्ये. इकडे सुद्धा एक व्हॉलेंटियर्स आहेत. तर सेफ्टीचं एवढं काही हे नाही आहे इश्यू, फक्त आपण स्वतः काळजी घेतली पाहिजे. आणि खूप मस्त आहे, तुम्ही एकदा येऊन बघा, नक्की एकदा व्हिजिट करा. एका विकेंडला नक्की व्हिजिट करा. एक मिनिट. सो फायनली वी आर ॲट साइड. 50साठी रस्सी बांधली ना, आतमध्ये नाही जाऊन देत. मस्त.